आपल्या सगळ्यांना माहिती की आपल्या सर्वांचं, सर्व भारतीयांचं प्रेरणास्थान असलेल्या आणि मराठी मनाचा हुंकार असलेल्या शिवछत्रपतींच्या प्रतिमेची कशा पद्धतीनं या सत्ताधाऱ्यांनी अवहेलना केली आणि भ्रष्टाचाराच्या दलदलीमध्ये शिवछत्रपतींची प्रतिमा कोसळली। मालवणवासीय हा इतिहास विसरलेले नाहीत, विसरणार नाही। आपल्या सगळ्यांना माहिती की आपल्या सर्वांचं, सर्व भारतीयांचं प्रेरणास्थान असलेल्या आणि मराठी मनाचा हुंकार असलेल्या शिवछत्रपतींच्या प्रतिमेची कशा पद्धतीनं या सत्ताधाऱ्यांनी अवहेलना केली आणि भ्रष्टाचाराच्या दलदलीमध्ये शिवछत्रपतींची प्रतिमा कोसळली। मालवणवासीय हा इतिहास विसरलेले नाहीत, विसरणार नाही।